स्वागत. खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर कशी वाटतं तुमका परब किचन मध्ये स्नेहा सरोजची जोडी. तसा परब किचन म्हटला की आम्ही दोघा आठवतो की नाही ह्या खाली कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. आता आपल्या रेसिपी चॅनलला मला वाटतं जवळजवळ 8-9 वर्ष होत इली. तेव्हापासून आपण ही रेसिपी सातत्याने एवढी वर्ष करणं हे सुद्धा खूप मोठी गोष्ट असता तसा बघू गेला तर हा असा तुमका वाटता की नाही ता सांगा. आणि आता आज काय हा वहिनी? अक्षय तृतीय आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी काय काय करतात आता तुम्ही सांगा छोटीशी सगळा माहिती. शुभ शुभ जे काय ठेवलं असत करूचा कार्य, शुभ कार्य त्या त्यांनी करून घ्यायचा. लग्न केलास तरी चालत, खूप अक्षय गावतात त्यात, भांडणं होणत नाही. आज खरंच आज 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त पण ह्यो अर्ध मुहूर्त नाही हा पूर्ण दिवसाचं मुहूर्त म्हणजे सकाळपासून ते रात्रीपर्यंत तुम्ही ह्या पूर्ण 24 तासामध्ये तुम्ही ज्या काही शुभ कार्य तुमका करूची आहात ती तुम्ही करून घेऊ शकता. त्याच्यासाठी तुमका कुठल्याही टायमिंगची म्हणजे मुहूर्ताची गरज नाही हा. आज जर तुमका बारसो करूचा असतात किंवा नवीन वस्तू खरेदी करूची असतात, सोनं खरेदी पंचांग करूचं असतात. बघूची गरज नाही. हां, कुठल्याही टायमिंगला तुमका वाटला आता 10 वाजता करूया, 12 वाजता करूया असं. तो शुभ मुहूर्तापैकी एक सगळ्यात मोठं शुभ मुहूर्त म्हणजे आपलं अक्षय तृतीया. आणि सगळ्यात तुमका माहिती आहे या गरमीच्या दिवसामध्ये चांगला-चुंगला खाऊचा एक जर कारण व्हया असतात, तर त्याचा कारण अक्षय तृतीया. पण तुमका माहिती आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी आता आपला परब किचन म्हटला, की किचन आणि आमची जीवनाची किंवा प्रत्येक बाईची सुरुवात किचनपासून होता आणि किचन म्हटला, की त्याच्याबरोबर येतं आपली शेगडी, चूल, आपण जे काही म्हणू ती. कारण ही आपली अन्नपूर्णा असता. आपण स्त्रियांना सुद्धा अन्नपूर्णा म्हटला जाता. तर आजची आपली जी अक्षय तृतीयेची सुरुवात, रेसिपीची लाईव्हची सुरुवात आपण करणार आहोत आपल्या शेगडी पूजेपासून. कारण परब किचनमध्ये ह्या शेगडीला म्हणजे ह्याच शेगडीला असं नाही, आपल्या किचनला खूप महत्त्व दिलेलं आहे. तर आपण आता बघूया आणि तुम्ही अशी शेगडीची पूजा आज करा. नक्की करा. कारण इथून आपल्याला पोट भरतं. अन्न आपल्या चला आता सुरुवात करूया आपण. आधी मी स्वस्तिक काढून घेते. स्वस्तिकच्या बाजू कसे हे दोन जे रेषे असतात ते काढून घ्यायचेच असतात. हे बघा, मी गणगोळी उघडून घेतले आणि त्यांना मी स्वस्तिक काढून घेतलंय. शेगडीच्या पूजेच्या आधी आपण आपल्या अन्नपूर्णा देवीची म्हणजे अन्नपूर्णाची मूर्ती असतात त्याची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे ती देवाऱ्यात असा. आता फूल घातलंय मी. त्याच्यानंतर हळद हळद आणि पिंजर आणि आपली ही अक्षदा. आता आपली हय जशी आपण म्हणतो ना दारात रांगोळी काढायची तशी हय सुद्धा रांगोळी काढून घ्यायची. हय पावला काढलास तरी चालत. आता मला आठवत नाहीत मी काढलेले गेल्या वेळेला गेल्या गणगोळ. वर्षी आणि बाजूक असं हे केलेलं गेल्या वर्षी आणि सर हा असं एस टाईपमध्ये पावलं आणि नंतर मग असे ते 5 हे दिलेले. पण स्वस्तिकने पण पूर्ण होता. हे आपला शुभचिन्ह. स्वस्तिक कधीही पण पांढरी रांगोळी पांढरा ठेवायचा नाही, त्याच्यावर हळद आणि पिंजर घालून घ्यायची. शुभ कार्याची जी रांगोळी असते ना, ती अशीच म्हणजे कलरफुल रांगोळी होईल. चला, आपली शेगडी मातेची पूजा. आमचं पोट भर असोच. मी आता हाच आशीर्वाद मागते आणि पुरेपूर पूर आम्हाला. पुरेपूर पूर वरून मला आठवलं, की माझं सिलेंडर संपून आता जवळ-जवळ 10 दिवस झालेले आहेत आणि अजून काही माझा सिलेंडर आलेला नाहीये. सेम तेच माझा पण म्हणून नाही. माझे 12 दिवस झालेले आहेत.
म्हणून बघा आठवलं पुरेपूर पूर म्हणजे बाबा सिलेंडर पूर फुल. असा माझा म्हणण्याचा अर्थ होता. म्हणून मी आज जेवण पण थोडं म्हणजे जपूनच करते. कारण एकदा जो डबल सिलेंडर आला ना, की टेन्शन नसतं हां, खरोखरचं. हां, मग घरात बिंदास वस्तू येईली ना, की हां, काय टेन्शन नाही. चल मग, मग बिंदास कसं पण वापरू वापरू शकतो. शकतो. पण आता कळला, तिसऱ्या दिवशी डिलिव्हरी होत असतात. ती अजून 12 दिवस झाले, तरी अजून इली नाही. आता होय तरी किती ठेवा. तर आपली गणगोळी तर ती आपली ही केली. त्याच्यावर आता मी अक्षता चिटकवते. चिटाकले. ओलं होतं ना. चला, आता अशा प्रकारे आपलं म्हणजे बोलतात ना परब किचनमध्ये आपल्या शेगडीची अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा झालेली आहे. तसं वहिनी आज तुम्ही काय विचार केलात, की करायचं आहे? काही खरेदी करायचा विचार केलात? नाही. इस्त्री आणूची. चालत. पण काहीतरी एक नवीन वस्तू घरात तसं मी दिलीच आणलंय. पाहिजे. पिवळी मोहरी आणलंय, कापूस आणलाय, परत ते कवडे भेटतात ते आणलंय आणि मीठ आणलंय, सैंधव मीठ आणलंय आणि पाव किलो तांदूळ. 5 वस्तू ह्या घरात आणायच्या. जे का काहीच आणून जमत नाही, ते 5 वस्तू ह्या घरात आणायच्या. आणि तसं असं म्हणतात अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नदान करणं हे सुद्धा खूप मोठं काम असतं आणि अक्षय म्हणजे आयुष्यभर पुरणारं हे दान असतं. तसंच म्हणून याला आजच्या दिलं होतं. आपल्या हां, कृष्णाने युधिष्ठिरला दिलेलं, पांडवांना दिलं होतं. त्यांना ते जेव्हा ते ह्याला गेलेले, तेव्हा त्यांना ते वनवास. अक्षयाचं भांडं पूर्ण संपतच नव्हतं आणि प्रजेला सुद्धा ते वापर करत होते. हे एक मला माहिती आहे. पुराणातली एक पौराणिक कथा. आता ती खरी-खोटी माहिती नाही, पण ही ऐकावातली पौराणिक कथा आहे. अक्षयचं पात्र हां. दिलं होतं. तसं आज तुम्ही ना खूप उन्हाळा आहे. कुणाला तरी पाण्याची एक बॉटल आणि गुळाचा खडा नक्की दान करा. त्यांनी सुद्धा तुम्हाला एक पुण्य लाभेल आणि आपले पूर्वज असतात म्हणजे जे पितृ त्यांचाही आशीर्वाद लाभेल. तसं असं म्हणतात, माणसाला तर ठीक आहे, पण तुम्हाला माहिती आहे पक्षी असतात. त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही एक पाण्याचं भांडं ठेवू शकता किंवा खाण्यासाठी वस्तू दाणे. ठेवू शकता. दाणे, गहू, तांदूळ जे काही असेल म्हणजे ते प्राणी किंवा पक्षी जे काही असतील ते येऊन ते आपलं म्हणजे आपल्याकडनं दान. माणसाव्यतिरिक्त सुद्धा प्राण्यांना हां. पण खूप तहान लागते आणि सकाळी मी उन्हाळा घालते ना लागतो. रांगोळी त्याच्यावर स्वस्तिकावर जी अक्षता टाकते ती खाऊन चिमणी रोज येतात. मग मी तिला आणखीन वर 2-3 टाकते. घे बाई खा. चला, आता आपल्या रेसिपीकडे वळूया. तर अशा प्रकारे आपली अक्षय तृतीयेची पूजा झालेली आहे. हा दान पुण्याचं हे झालेलं आहे आणि मी काय घेतलंय आणि काय घेतलंय हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगते. आजची आपली रेसिपी जी अक्षय तृतीयेच्या दिवशी असं म्हणतात पुरणपोळी पण करतात, गोडाचं नैवेद्य करतात. पण ह्या दिवशी आंबे इलेले असतात उन्हाळ्यात. तर आंबे इले, की आपल्या डोळ्यासमोर कोणती रेसिपी येतात? आंब्याची आमरस. आंब्याचा म्हणजे काय माहितीये, आजपासून आंबे खाऊक सुरुवात करतात. अगदीच ज्याचे नाही पिकले ना, त्या कैरीचा पन्ना तरी नैवेद्यात दाखवतात. त्याच्यामुळे आज आपण करतलो नैवेद्यासाठी आमरस आणि त्याच्याबरोबर टम्म असे फुगलेले पुरे. गरमीचा दिवस तसं म्हटलं ही जरा हेवी रेसिपी म्हणजे पण पुरी पचा बरोबर, आमरस हां, बरोबर पुरी छान लागतात. छान लागतं माझा कॉम्बिनेशन. आजचा मेनू आहे ना, शेवयाची खीर, पुऱ्या आणि आम्रखंड. विकत आणलंय. खीर वगैरे घरात केलंय. हां, आता आपण वळूया. आता हे ह्याच्यापासून दाखवूया. हे बघा असे हां. पाण्यात ठेवलेले आहेत. मस्त मस्त आंबे. इले नाहीत हो गावसून. उगाच गोड विकत गैरसमज करू नको. विकतच घेतलेले असत. रेसिपीसाठी काल रात्री खास गेलेली सोरगुज बाजारात. रात्री 8:30 वाजता जाऊन आणलेले आहेत. अंधारामध्ये जे गावले ते गावले. आता आपल्याला हां, भारी असं. हां. गोड तर मानून घ्यावा. तर आता हे पिकलेले असले पाहिजे. मला तरी वाटलं म्हणजे असे हिरवे आणि हे असतात. पण एकदम नाक जवळ नेलास तरच वास येता. नाहीतर नाही येणार. म्हणजे तरी पण बघूया चला. आता म्हटलं आपण ठरवलंय आमरस पुरी अक्षय तृतीयेच्या दिवशी केलाच पाहिजे. तर त्याचा मान राखूया आपण. आपण हे आंबे ना नेहमी अर्धा तास तरी पाण्यात भिजत घालूया. कारण हे उष्ण असतात हां. बाधा नये म्हणून आपण हे पाण्यात अर्धा तास असे भिजत घालायचे आणि त्याच्यानंतरच ह्यांचा वापर करूया. सुरी घे सुरी. हां. त्याच्यात एक वेलची पूड रवली. आपलं हो. साहित्य दाखवा. वेलची पूड, साखर. हां. हे बघा आज मी अक्षय तृतीयेच्या दिवशी ही शॉपिंग केलंय. आज वेलची पूड. चला. ताट घे, ताट. आंबे सोलावे पण लागतात. आजची आपली जी आमरस पुरी आहे तुमका वाटताला की मिक्सरला लावून नाही. आज आपण जे करतो मिक्सरला लावलं ना की सर्रास तुमचा आमरस असतो ना तो काळा पडतो. एक तर त्याच्यामुळे मिक्सरच्या उभेने पडता
हा आणि दुसरं असं सारखं आंबो जरी कापून ठेवला तरी तो कडेन काळो पडता. म्हणजे मिक्सर मध्ये तो एक प्रकार तो कापलोच जाता. काळो पडू नये म्हणून आजची रेसिपी आहे, की आपण आज काय करतलो काळो पडू नये म्हणून. चुली परफेक्ट असे फिरवते सॉरी. परफेक्ट आमरस कसं होय ना त्याची रेसिपी. तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आजची आपली तारीख आहे 19 एप्रिल आणि अक्षय तृतीया सारखं चांगलो दिवस आणि आपली लाईव्ह नेहमी संध्याकाळी होता. पण म्हटलं आज आपण सकाळचं दुपारचं लाईव्ह करूया. पूजा पूजा केली हं. म्हटल्यावर ही काय घेतलंय गो? घेतलात ताट ना आहे तुम्ही माझा, बोललात ताट आहे. साखर हा आता हे आपले आंबे जाऊ दे. तुम्ही काय मागितल्या नव्हते सरोजने, तुम्ही काय पाठवलाच नाही. आम्ही आपल्या इकडच्या पाठवतले अजून बरोबर ना टाइम हा नाही हो, अजून आंबे नाहीच होत. हा त्याच्यामुळे कोण ना कोणतरी पाठवतले. आता हे थोडे हिरवे दिसतात ना म्हणून हा आम्ही साखर घेतो. तुमचं जसं आंबं गोड अधिक असतात ना तशी तुम्ही साखर, गूळ कमी जास्त करू शकता. नाहीतरी तुम्ही खडी साखर तरी वाटून घातलास ना तरी छान. आता बघूया हे किती जे जास्त पिकलेले आहे तेच घेऊया आपल्याला जर वाटले आतमध्ये. आता हे काय करूचे सोलून आता जे घेऊचे. आले आहेत त्यांना आमच्यातर्फे अक्षय तृतीयेच्या रवला अक्षय हा. तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा देऊचे रावले. होय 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 होय. सगळ्यांका आपल्या लाईव्ह मधून स्नेहा सरोजकडनं अक्षय तृतीयेची खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आज काय काय घेणार असता सांगा. तुमचं आजचं मेनू काय आहे तो सांगा. तुम्ही अशी शेगडीची पूजा केलास की नाही ती सांगा. आज अन्नपूर्णा कुणाचा देवीची. लगीन हा काय बारसं हा काय होय होय. आमका किंवा आमंत्रण काहीतरी द्यावा आम्ही नटलो तशी नवीन येतलो लगेच. नवीन घराची गृहप्रवेश हा काय किंवा नवीन वाहन खरेदी केल्याने काय तर नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे आपला आनंद दुसऱ्यांबरोबर शेअर करू. मासा काय राहुला नाही हा. हा. जसे पिकलेले आहात हो डाऊट होतो हो पण असं पिकलेले होत. आता दुसरी पद्धत आहे ना अशी पण तुम्ही करू शकता. ही बघा अशी. आरतीने लिहिला आमरसपुरी जो बेत हा. होय होय. हं. बरोबर. श्रद्धाने लिहिलं हॅपी अक्षय तृतीया. तुम्हाला सगळ्यांना पण हॅपी अक्षय तृतीया. तुम्ही अशी पण भेस करून ना अशी पण ती कशावर करायची तर आता सरोज दाखवीत तुमका कशावर. मिक्सर मध्ये केलास तर रस हमखास काळो पडता. अशी पद्धत वापरलास तर तुमचा रस काळो पडणार नाही. एक तर मिक्सर त्याला सहसा पाणी पण वापरूच लावू नाही. नको. हां. पाणी सुद्धा जास्त लावलास ना किंवा पाणी वाटते वेळी घातलास तरी पण रस काळो पडता. असो रस तुम्ही करून 2-4 दिवस स्टोअर करून ठेवू शकता हा. फ्रिजमध्ये. फ्रिजमध्ये हां. फ्रीज मध्येच रवतलो तो. सीमा पौल लिहिते हाय. हाय सीमा. तुमचं खूप खूप लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि अक्षय तृतीयेच्या तुमका खूप खूप शुभेच्छा. साल एकदम पातळ आहे. होय. एकदम पातळ जशी कैरीची काय काय कैरीची असतं ना. या आंब्याची जात कोणती आहे ती आमका माहिती नाही हा. पण आमका पण हापूस नाही. देणाऱ्यानं हापूस देऊ नाही, नाही. पण सांगितलं. ह्यो हापूस नाही आम्ही त्याला बोललोय पण. तो ह्यो म्हणता हापूस नाही हो आहे. पण तो भैया लोक हां. म्हणतातच आमका की बाबा हे हापूस होत लेकी जाऊ बाबी हापूस आहे. मी बोलली आमका सांगतलो आम्ही त्या गावातले हापूस खायचो तो. थोडेसे हात असे आपले हे होतात हां. हा. हे काय लिहिलं स्नेहा कोणतरी आहे तिने लिहिलं गो काय जनरेशन. जनरेशन म्हणजे काय आता? घे बाय. बरोबर रिप्लाय चालू आहे. आज आपण करतो लाईव्ह रेसिपी हा अक्षय तृतीय निमित्त आमरस पुरी. तुमचं काय बेत असा तो तुम्ही सांगा. एका ताईंनी सांगितलेला आहे. थोडा वेळ लागतोय आंबे सोलायला हो. पटापट. किती 4 आंबे बस की ते 4 बस सगळे? झाले. काय शिजवताय? आम्ही काय शिजवत नाही आहोत आज. आज आज पुऱ्या करतलो टम फुगणार आहे. त्याच्यासाठी पूर्ण रेसिपी बघा नाहीतर तुम्ही म्हणशात की हिसूनच आमरस. अजिबात काळो न पडणार हो दिवसभर. तो आपला आमरस आणि त्याच्याबरोबर टम फुगणारे पुरे, आमरस पुरी. असं ह्यो सोलूचोच लागतलो की त्या आपल्या काय करूचा पण मिक्सर. हात बघा कसे परवटले. हो. पण त्याका काय नाही करू शकणार. ह्यो आंबो आपणा कसोच हातान सोलू शकता. आता येतं. तुम्ही तरी वाईच पण माका की परत ते रंगतलेच. हां, काय परत तरी केलास पण तरी धुवून ते घ्या रंगतलेच. थोडेसे.
पण आंबे वापरायच्या आधी असे पाण्यात तुम्ही भिजत नक्की घाला हा. 2 तास, अर्धा हा. तास घाला. कमीत कमी अर्धा तास, नाहीतर हे उष्ण पडतात आणि मग आपला लूज मोशन वगैरे सुरू होता. आंबा पिकतो, आज ते गाणं आठवतंय, रस गळतो कोकणचा राजा. आपलं हापूस आंबो, हे डुप्लिकेट हापूस आंबो. गोल फिरून जातात. ते हात थोडेसे धुवायला गेले ना, नाहीतर मग हात बरबटलेले दिसले की तुम्ही तरी म्हणता. आता ताच पण होतं. मला वाटतं तुम्ही पीठ मळून घेता का? मग तू ह्या करतं? हा, कारण थोडस असं असं किसायचंच आहे ना फक्त त्याच्यावर, ह्याच्यावर. कारण नाही मग तर तोपर्यंत खाली ती परात आहे ती घे छोटी हा, स्टीलची, कारण हे हा असं बाहेर पडेल. स्टीलची परत. ती बघ तिथे आतमध्ये मी बघितलेली. हा, करा नाही तर. आज आपल्या लाईव्ह रेसिपीमध्ये मी गाणं असं आणलंय दुसरं, त्याच्यासाठी तुम्ही थांबूनच राहा. मी एवढ्या लवकर नाही घेतले, कोकणातलंच गाणं. आता मी परत घेतोय आणि पीठ मळून घेते. पिठाची तयारी केलेली आहे. 1 वाटी तेलकट असे पुरे न होणारे आणि टमकन फुगणारे, काही न घालता. पहिलं तुम्ही पीठ मळून घ्या, म्हणजे कसं रेस्ट हे काय आता ह्याला होणार नाही ना. 15 मिनिटं तरी पुऱ्यांचं पीस रेस्ट करायला पाहिजे ना, म्हणजे रेस्ट म्हणजे ठेवू आहे ना म्हणून म्हणते. हे उचलूया ना आपण. सर घे मग तू, हा, किसूक लागतलेच, वेळच लागतो. वेळ लागणार ना हे. चवीपुरता पीठ घेतलंय मी 1 वाटी. वायसचा पीठच घेतलंय, म्हणजे 1 वाटी. एवढे काय पुरे नकोत. गरमीचा जरा तेलकट, पण हे तेलकट न होत साधा सरळ अगदी नुसता, काही न घालता, ना मैदो ना रवा ना मोहन तेलाचा. आता मीठ घातलंय आणि थोडा थोडा पाणी घालून पीठ चपातीपेक्षा थोडा घट्ट मळून घ्यायचा. आता मी इथे ह्याच्यामध्ये आंबे आपले जे आहात ना, ते हे बघा असे, ही पुरणची चाळणी आहे. त्याने आपण हे आंबे असे हे करून घेऊया. हे म्हणजे काय आता बोलतालात तुम्ही? पुरणाच्या चाळणीवर किसून घ्यावा. मी बोलला ते करडून घ्यावा, नाही तर असे ह्याचा म्हणजे पल्प काढून घ्यावा. हा, आंब्याचा जो असता ना ता. आता पल्प हो इंग्लिश शब्द, आता मराठी काय? रस. आता मीच उत्तर दिलंय बोलता बोलता. आणखीन एक म्हणतात, आणखीन एक शब्द. हा, आता तुम्ही सांगा खाली काय तो. आता हे मी पीठ मळतय, तर आता आंबे किसताय आंबो किस. तसं मिक्सरने पटकन होतं, ह्याला थोडा वेळ लागतो. हा, पण हे काळं पडणार नाही, एवढी तुमची एवढी गॅरंटी देतो. जेवढ्या लवकर मिक्सरने वाटला जातो तेवढ्या लवकर तो रस काळा सुद्धा पडतो. ह्यानी तुमचा रस अजिबात काळा पडणार नाही. तुमका माहितीये, त्या दिवशी आम्ही बारशात गेलेलो, तिसर सुद्धा आमरस पुरी होतो मेन्यू. साधा सिंपल खूप छान मेन्यू होता. केळीच्या पानावर जेवण होतं, कोशिंबीर होती, लोणचं जे बनवलेलं असतं ना घरगुती ते लोणचं होतं, आमरस पुरी होती, मटकीची उसळ होती, बटाट्याची सुकी भाजी होती आणि भात आणि डाळ. पण एवढं जेवण जेवल्यानंतर एवढं छान वाटलं ना खरंच, म्हणजे सिंपल मेन्यू. मस्त पल्प येतोय बघा, अगदी आपल्या मिक्सर मध्ये येतो ना तसाच आलाय, मऊसूत येतो. म्हणून पुरणाची चाळण असेल तर तुम्ही त्यानेच करा. पुरण यंत्रामध्ये पण होऊ शकतं. पण त्याच्यासाठी तुम्हाला हे काढावं लागणार, जे आहे ना आंब्याला लागलेला ते काढावं लागेल ना, नाहीतर ही बाट अशी फिरवली नाही जाणार ना. नाही, पण तिने काढले ते व्यवस्थितच काढले हा, आहे. हे बघा. वाटेला आपल्या राहिलंच नाही बघा. मिनिमम थोडासा राहिलाय, पण तो नंतर चोखू तो शकतो. असा चमच्याने पण असा खरडवून देऊ खरडवून, शकतो का चोकूचवा. नेहमी ते दाखवतो काय नाही. नंतर फ्रीज मध्ये ठेवेन. बाटी ठेवताना फ्रीज मध्ये आणि नंतर चाटी आंबोस चोखूची बाटी चोखूची जी मजा आहे ना, ती तुमका काय माहिती. तुमका माहितीये
आमची आजी पहिल्यांदा जेव्हा आंबो कापून दे ना तेव्हा ही बाटीक गिरायक नसत, त्यांना काय वाटा माहितीये बेसिकच जास्त असता, म्हणजे हे आपण देतो ना आता फोडी चुकी फोडी. बरोबर तुम्ही लाईव्ह मध्ये कमेंट करून सांगा. आंबो जास्त बाटाक असता की बेसनका असता? हे आमच्याकडे भांडण भरपूर होतं. आंबे इले आणि कापले की माका बाट नको, माका बाटच होईल. खयचो पीस जास्त असता म्हणजे आपलं आंब्याचो. आता मी बोलणार होते तो शब्द, तुम्ही लाईव्ह मध्ये सांगणार ना खयचो तो. आणि ही भांडणं घरात सर्रास होतात हं. आंबो कापलो की होतातच होतात. तसं आम्ही गावात गेलो ना की आजी बरोबर असा होय. आता पीठ आपला मळून झालेला असा आणि मी सुक्या पीठ पण घेतलेलं आहे. पुरीच्या पिठात तेल वगैरे काही लावायचं नाही. बघा, चपातीपेक्षा थोडासा घट्ट, तिथे आपण ते आमरस होईपर्यंत, साखर मोडेपर्यंत, ढवळेपर्यंत होतल आता. येतला पीठ. ही वाटी आहे ती पुरे कापूची आहे, नाहीतर ती म्हणतात रिकामी वाटी कशात घेतलास. तरी आंबे अगदीच लहान नव्हते हो, भारी रस पडता. मोठे होते. तुमचं सगळ्यांचं आपल्या परब किचन लाईव्ह मध्ये स्वागत असा. आज आपण अक्षय तृतीयेनिमित्त आमरस पुरी. तुमच्याकडे काय काय मेनू असतात तो पण तुम्ही सांगू शकतास. ह्यो रावान दे ना मग असं शोभेत. तुमका वाटतं बस झालो का बघा नको त्या सगळेच वाटीत हे करते. हा ह्यो पण हा किस्सा सगळ्याच नको, नाहीतर हा सगळ्याच करते. हे बघा खाली बघा किती छान स्मूथ हा आणि सुगंध पण येता. आता मगाशी म्हटलं नाकापर्यंत नेल्यावर नाही, पण आता याने किसल्यान आंबो तेव्हा येलो सुगंध. हे बघा आता आपण थोडेसे हात आपले हे होतात ना. आता तुम्ही काय ह्या का ग्लोव्ह घालून नाही करू शकणार. नाही नाही, हा हात आपण प्रत्येक एका एक चव उतरता हातीची. तशी हम्म. म्हणायची आंब्याची चव असताच असता, ती किसते वेळी येईल. काही कामं करतोय आपण सारख्या सारख्या हात धुतलो आणि हातावर खांद्यावर टॉवेल पुसतलो. हा आता मी लगेच पिठाचे हात धुतले आणि पुसून इले बघा. आणि हे गणगोळी मध्ये गणगोळीचं गणगोळी हे केलेलं आहे तर काय नाही, बरीच डार्क होती ती गणगोळी. कमेंट वाचा. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आज करतोय 19 एप्रिल 2026 ला आमरस पुरी. हलका फुलका. तुमका माहिती आहे आंब्याबरोबर पुरी कित्याक खाली जाता, म्हणजे ह्या कॉम्बिनेशनचं काहीतरी अर्थ असतो. तसं श्रीखंड आणि दिसतच नाही. आपल्याकडे इथे तळायला लागली आहे. आड लागली. दोघी खूप छान दिसताय असं श्रद्धाने लिहिलं. थँक्यू. धन्यवाद. श्रद्धा वायकरने लिहिलं आहे आज आमच्याकडे पण आमरस आहे. थँक्यू. देवयानी हे लाईट गेली. देवयानीने लिहिलेलं आहे काय आजकाल ना सर्व दाखवतात काय सुगरणी कोकणच्या. आता थँक्यू सो मच. आता तुम्ही आमच्या बोलला कोकणचो रुबाब भारी, आमच्या कोकणचो तोरो भारी, सगळ्यात भारी गणपतीची स्वारी, आमच्या कोकणाची ही नायकणारी. येऊन बघा. मालवण चिपळूण सावंतवाडी, आमच्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी, आमच्या कोकणचो रुबाब भारी. पण खरंच आहे कोकणात जो एकदा येता आणि जो रवता ना त्याकाच माहितीये कोकण म्हणजे स्वर्ग कित्याक म्हणतात ता. आणि खरं म्हणजे जर तुमका स्वर्ग सुख अनुभवायचं असत ना गणपतीत जाऊन बघा. सगळीकडे आता कशी आजपासून ना तुमका माहितीये शेतीची कामांका सुरुवात होता. सुरुवात कर. अक्षय तृतीयेच्या दिवसापासून आज पेरणी केली जाता नागरून. आजकाल तर काय बाबा ते ट्रॅक्टरने पण केलं जातं. हा पण आज पेरणी खालचा केली पटकन. जाता. हा आणि त्याच्यानंतर गणपतीपर्यंत भात शेती आपली चांगली वर इलेली असता, पाऊस पडता. म्हणजे ह्याचं पण कारण आहे उन्हाळ्यात जे आपण पेरतो अक्षय तृतीयेच्या दिवशी जे आपण पेरतो त्याचं फळ आपल्याला नंतर मिळतं पावसाळ्यानंतर. म्हणून म्हणतात उन्हाळ्यात आपली तब्येत तुम्ही जशी जपाल ना. पण गणपतीत जावचा असा तर आंबे बिंबे खाऊन जावा. ह्यात येतलो की मोठाच घेऊ वाटग्या. छोटाच घ्या ना. तेवढंच व्हाय ना. नाही नाही साखर मोठाच बिकर. घ्या. हा
मनीषाने लिहिलं हॅपी अक्षय तृतीया टू बोथ ऑफ यू. यू लुक ग्रेट. मे द परब किचन चॅनल प्रॉस्पर. थँक्यू सो मच मनीषा. बघा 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 काय अं, कळतं, आंबा पिकतो आणि काय होतं, रस गळतो. आता मला कळलं वहिनीच्या मोबाईल मध्ये ना मराठीत कमेंट दिसतं आणि इथे इंग्लिश मध्ये. माझ्या मोबाईल मध्ये आता बघा आता कळला. आता बघा कळलं काहीतरी सेटिंगचा लफडा झालेला असा. मागे एकदा तो कसला हळदी कुंकूचा व्हिडिओ ना गो, इंग्लिश मध्येच बोलत होते. नाही हे बघा ना माझ्या ही सर हॅपी अक्षय तृतीया बोथ ऑफ यू. यू लुक ग्रेट. मे द परब किचन चॅनल प्रॉस्पर. वी ऑल्सो हॅव आमरस टुडे. मगाशी मी म्हटलं आमच्याकडे पण आमरस आहे असं श्रद्धाने कमेंट टाकली. तर तुमच्या मोबाईल मध्ये मला मराठीत दिसलं, इथे मी वाचताना मला इंग्लिश मध्ये दिसलं. पण काही नाही, भावना महत्वाच्या असतात. तर मगाशी आता आमरस किती गोड असतात, किती काय असतात, आता चाखून तर बघू शकत नाही, पण सुगंधावरनं कळता की बरंच गोड आ. तर याच्यात मी फक्त पोह्याचे 2 चमचे साखर घालून घेतले. अशी काय नाही पेटी साखर बाई, अशी मोडून घातलास तरी चालेल. किंचितचं मीठ, एकदम किंचितचं. गोडात थोडंसं आंबट असो, म्हणजे मीठ असलं की कशी चव बॅलन्स होता. बघा आपलं आंब्याचा जो पल्प रस हा हा. कुठेही असं काळं पडलेलं नाही हा. आणि आपण तुमच्या समोर साधं सिंपल वे. तर काळो न पडण्यासाठी तुम्ही एक तर असे किसून घ्यावा आणि तुम्ही जो असा तो पाण्याचा वापर ह्याच्यात करू नको. काय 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 करतात, दूध घालतो. वाटेवेळी पाणी, हा दूध घातलास तर एक टाइम रवात, पण नंतर तो तिसऱ्या चौथ्या दिवशी काळो पण पडतो. त्याचं दूध आणि आमरसचं कॉम्बिनेशनची चव बदलतात. हम्म. त्याच्यामुळे तुम्ही असं साधं सिंपल करा. पटकन असं होतं बघा कुठेही काळा पडला नाही आणि आपल्याला जास्त वेळ पण नाही लागला. किसून आपण घेतलं पटकन आणि आपला आमरस तयार झालेला आहे. एकदा वाटतं लाईट गेली होती ना गो. होय, आमचा आवाज बिवाज येता की नाही तो तुम्ही हा, सांगा सांगा, व्यवस्थित. कारण माईक आम्ही आता बघितलं तर लागले गोई फोड ओपनिंग कर खरी नवीन आणलं ना. कोणाकोणाक वेलची पूड नाही आवडत, पण अशी घातली ना तर छान सुगंध येतात. कोणाकोणाक आंब्याचाच वास व्हायो. आता बघा तुमच्या समोर आमच्या नवीन किचन म्हटला की किचन मध्ये लागणाऱ्या वस्तू आहे. आणि असं म्हणतात ना झटपट जे आपली कामं शॉर्टकटने करतील असं. म्हणून मी ह्या वेळेला वेलचीची पूड मागवली. कारण वेलची असते पण वेलचीची पूड करायला थोडा वेळ लागतो. तर अशी वेलचीची पूड असेल ना पटकन आपल्याकडे हातासरशी तर आपण पटकन आपल्या पदार्थामध्ये घालतो. काही काही गेलं. वाव बघा हा, आंब्यानंतर आता दुसरं सुगंधाबाईचं परब सुगंध किचन केलं. मध्ये वेलचीने काय होतं माहितीये आपलं हे आंबो असतं ना तो पचाक जड असता पण वेलचीमुळे ना पचन हलकं होता पचनात. घ्या, घाला घाला त्याच्यात. चला आता आपण बेतातच घालूया जास्त पण नाही. बघा बस बस ना बस बस. एवढ्या आंब्या पाव चमचा घातलेली आहे. 4 आंबे घेतलेले आपण. जास्त पण मोठे नव्हते, पण होते. हातीत मावण्या इतकं तरी होतं. ती वेलची पूड पण ढवळून घेतली. आपलं आमरस मस्त. कोणाकोणाच्या तोंडात पाणी सुटला. आंबा पिकतो आणि तोंडाचा पाणी रस गळतो. त्यातली कथा. आता आपला आमरस तयार आहे बघा. तो चमचा काढून टाका झाला ना. नको वाढू नको? वयो, तोच वयो डावलच वया. आंबा पिकतो रस गळतो कोकणचा राजा बाई जिम्मा खेळतो. पुढे कसा आहे झिमपोरी झिमा. कपाळाचा झिम. झिम गेला हा. उठून फोड्या आल्या सुटून, तसे आंबे आता खाल्ल्यावर आपण- आंबे तोंडावर पण येतात. पावसाळ्यात येतात हा. जास्त आंबे खाल्ले की उबाळा येतो. उबाळा. आता आपण बाजूक ठेवूया एका झाकून ठेवूया. आम्ही आता एका झाकूनच ठेवतो. तोपर्यंत आपले पुरे होतले. आता कढई घेऊया ना. काईल घेवा काईल. सगळी तयारी रवली रवली म्हणजे झाली पण बिचारी काय ह्याची आठवण नाही झाली. काय नाही पुरे लाटेपर्यंत आपले तेल ताप. पोळपाट लाटना लाटना हया. काही न टाकता ना रवा ना मैदा ना ना गरम तेल. साखर. हो साखर साखर पण सुद्धा टाकतात. टाकतात. फक्त आपण साखरेच्या ऐवजी काय टाकलं मीठ.
आता आपण ही पुरी लाटून घेऊया. सगळ्या बाजूने सेम लाटायची, कितपत जाडी आणि कितपत चपातीपेक्षा किंचितशी जाडी. चपाती आपली थोडी पातळ असते, ही किंचितशी जाडी ठेवायची. तुमचा सगळ्यांचा आज आपल्या परब किचन लाईव्ह रेसिपी मध्ये स्वागत असा आणि तुम्हाला सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. एकदाच आम्ही पीठ लावून घेतलेला आणि पूर्ण ही पोळपाटभर मी ही लाटी लाटून घेतली. आता ही बघा, चपातीपेक्षा किंचितची जाडी. पूर्ण पोळपाटभर मी लाटून घेतले. आता पुऱ्यांची साईज ही खास त्याच्यासाठीच वाटी आणलेली आहे. 4 पुरे खाले तरी कसा पोट तुमचं अनलॉक करा. म्हणजे मराठीत कमेंट वाचून जरा मजा येतात. आवाज घुमलायला. ओके, आता मनीषा तुम्ही सांगा आवाज आमचा व्यवस्थित येतोय की नाही. माका पण पाहिजे असा आमरस असं सुनील लिहितोय. नक्की तुम्ही या. येवा आम्ही 4 स्नेहाने लिहिलंय चांगलं घाला आमरस दीदी. हा, चांगलंच घालतो वाढताना मस्त एक एक डाऊलच्या वर तुम्ही येवा. तसे 1 किलो आंबेमध्ये ना किती आंबे येतात गो? 6 नाही 6 बारके. मोठे असे 5च येतले. त्याच्यामध्ये तुमचे 7-8 वाटी तरी भरून आमरस होतलो, म्हणजे 7-8 वाटी भरून माणसं. आता आपण कढई तापल्यावर तेल घातलेलं आहे. पण आपलं किती स्वस्तिक आणि ते रांगोळी किती छान दिसतं ना किचन. हा, मस्त वाटतं. एक ग्रुप येतो की बाबा हा तिथे आता जाऊ की नको जाऊ, काम करू. तेच म्हणून मी पण थोडं लांबूनच करते, जेणेकरून ते बिघडलं नाही पाहिजे म्हणून बघूनच हे करते. आता त्याची बहीण काढायची होती, तर जरा 1 मिनिट जरा मला द्याल का? ही बहीण तो भाव तो खाई गेलो असा हाताकडे जा, पण त्याका काढू व्हायचं. हे बघा, आमची ही भिड्याची पारंपरिक अशी भांडी. तुमका जर वही असेल तर आम्ही खाली लिंक देतो, तुम्ही त्या लिंकवर जाऊन ही अशी प्री सीझन केलेली सुद्धा भांडी तुमका गावतात. हा, पण आम्ही जी घेतली ना तर मार्केटमध्ये प्री सीझन केलेली नव्हती. आम्ही त्यांना आणला चांगला प्री सीझन कसं करायचं ना, त्याचा व्हिडिओ असा सविस्तर तुम्ही बघू शकता परब किचनवर. त्याचा प्री सीझन केला, तयार केला आणि त्याच्यानंतर तयार करून जवळजवळ 2 ते 3 दिवस लागतात. आणि एकदा ही भांडी अशी तयार झाली की मग ही वर्षानुवर्ष वापरू शकतो. जशी स्टीलची भांडी नाही, जर्मनची पण नाही, किंवा ठेवून देऊ नको, फक्त वापरात काढा. हा, आणलात आणि कधीतरी अमावास्या पौर्णिमेला नका काढू, पण तुम्ही महिन्यातून वापरत जा, मग ते भांड्यांचं आयुष्य वाढतं. आज आपल्या अक्षय तृतीयेनिमित्त आमरस पुरी. तुम्ही कुठून बघताय आणि तुम्हीचा आज मेनू काय आणि आज तुम्ही काय नवीन खरेदी केलंय ते सांगा. जसं आम्ही दाखवलं, मी दाखवलं तुमका, वहिनीने तुमका सांगल्यान काय का इस्त्री त्यांची खरेदी करूची बाकी आहे. इस्त्री घेतलेली आहे. तुमका इस्त्री ऐकल्यानंतर वेगळाच वाटला असत ना, इस्त्री पण खरेदी करता. पण असं काय नाही, माझी इस्त्री बरी आहे, पण तिचा हँडलच निकालला तर कधी कधी भीती वाटतं की त्या हँडल या होईल म्हणून मी इस्त्री घेतलंय. चटई तर घेतलंय मी पाडव्यात. आज चटई घ्यायची असता, गरजेची गोष्ट ती घ्या, सांगायचा उद्देश खरेदी करा. हा, मस्त आपले पुरे आता कापून घेते मी वाटीने. या पुरीची साईज तेवढीच आहे जेवढी आपल्या बाहेर हॉटेलात गावतात. हॉटेल नाही, हॉटेलात गावतात. मालवणी भाषा का ना ती, मग हॉटेलच म्हणायचा. कैसल्या हॉटेलात तुम्ही खाल्ले आहात काय? होय, तर पुरी ना खाल्लं होतं. आमरस पुरी ना, आमरस पुरी खाल्लं, हॉटेलात खाल्लं, तुझ्यासारख्या लग्नात बारशात
आता गेलास ना लग्नांका असतच असतं बारशांका सध्या आमरसपुरीचो भाव पण वाढलेलो हा कारण आंब्यांका भाव इलो मग आमरसाक भाव येता मग आमरसाक भाव इलो का पुयांका पण भाव येता. ही पहिली पुरी असून सुद्धा बघा मस्त टमकन अशी फुगली. मी त्याला काय नाही करू झारो हे बघा माझ्या हातातच आहे बघा. ना झाऱ्यान छेडलंय ना काय केलंय. चुको आजारो त्याला हा. गेलोच नाही हा. अजून बघा कशी फुगली. आता परत श्रद्धा लिहिते द साऊंड इज व्हेरी रोटेटिंग. हा ते आम्ही 2 माईक लावले ना त्याच्यामुळे. तुमका पोलपाटाचा आवाज येता काय? थांब थांब थांब. पाणी प्या पाणी. ही कमेंट खूप चांगली आहे. जरा तुम्ही मोबाईल हे करा ऑन करा तुमचा. चालू नाही हा. तो लगेच बंद होतो. त्या दिवशी चालूच होतो. स्लीपिंग मोड वर जातो. नाही तो हे असे असे कमेंट आहेत ना हवे हॅन लागल्या असा झाला. द्या आता बघ हा आता बघ वर वर करून आता नाही ही बघतो. हा रश्मी बोरकरने कमेंट केली आहे. रेसिपी तुमच्या छान असतात पण तुमच्या दोघींचे एकमेकांशी असलेले नाते जवळून पाहायला खूप आवडते. अगदी परफेक्ट आणि 36 गुण. थँक्यू. आता इंग्लिश मध्ये मला कळलं नव्हतं पण मराठीमध्ये परफेक्ट कळलं म्हणून मी त्याला बोलली तुमचा मोबाईल ऑन करा. अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. माझे गाव श्रीवर्धन. थँक्यू सो मच. तुमच्या कमेंट छोट्या धन्यवाद तुमचा. हा तुमच्या कमेंट छोट्या असो मोठ्या असो आम्ही नक्कीच वाचतो आणि तुम्हाला आमची जोडी आवडते हा ऐकून पण खूप आनंद होतो. जोडीवर गाणं नाही पण माका या आपला आता परत किचनचा पहिला ओपनिंगला असतातच खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी. जोडीवर भरपूर गाणी आहेत पण आता आठवतात कोणाक. आता पुऱ्यांवर जास्त लक्ष असा. पण पुरे फुगतात बघा. हा मोबाईल बाजूक घेतलाय बाबा. तसे तुम्ही कमेंट करून सांगू शकता तुमचे काय सजेशन असतील काय. पुऱ्या करते वेळी कोणती गॅस ठेवायची मोठी की लहान ते पण तुम्ही सांगू शकता. पुरीचा रंग बघा. ह्या सोनेरी रंगावर आपण ही पोरी अशी तळून घ्यायची. दुसरी पुरी जातली काय 2 पुरी होतले की एकच. ती काही करा ती पलटी मारूया ना. ओके कारण मग ती डसतली. खाली फुगायची नाही. ढकलते का खाली ढकल असा. आता पलटी मारते का मग ही सोडते. हे बघा फुगली. एकाला एक जागा द्या म्हणून 2 पुऱ्या. हे बघा आपल्या टम अशा फुगणाऱ्या पुऱ्या पण माझ्या मते एक एकच सोडलेली बरी. ती छान दिसते हा कढईमध्ये. मस्त वाटते की नाही. माका पुरे असले ना की त्या एकच ती म्हण आठवता. खाली खडकी वरती पाणी त्यात नाचते चंपा राणी. तो पुरी उत्तर पुरी. पुरे करते वेळी माका ही म्हण काय ह्याचा हाय कोडा ता आठवताच आठवता. लहानपणी बोलायची खाली खडकी वरती पाणी त्यात नाचते चंपा राणी. आता म्हणजे पुरे सगळे कापून झालेले उरलेले पिठाचे मी 2 गोळे केले आणि ते पुरे हात असे लाटून घेते. आता आपल्या छान अशा टम अशा पुऱ्या पण रेडी आहेत आणि त्याच्यावर आपलं आमरस पण वाट बघता. आजचं आपलं अक्षय तृतीयेचं बेत. भांडी कमी भरा बघा परत तिच्या कडेकच मी पुरी लावून ठेवले. किती किती बचत करू शकते ना ती गृहिणीलाच माहितीये.
वेळेची असो, भांड्याची असो, गॅसची असो. चिपकलं. हा, गेलो. कोकण कोकण. माझ्या कोकणचो रुबाब भारी, माझ्या कोकणचो तोरो भारी. दिसते स्वारी गणपतीची. झकास दिसते गणपतीची स्वारी आमच्या कोकणामध्ये. येऊन बघा आणि येऊन सांगा कसं वाटलं आमचं कोकण. येऊन बघा आणि खाऊन सांगा कसं वाटलं आमरस पुरीचं परत किचन मध्ये बेत. बहुतेक जणांना काय वाटतं माहितीये, परब किचन म्हणजे आपलं काहीतरी किचन आणि हा. काहीतरी हॉटेल ज्याच्यामधनं आपण हे म्हणजे गोष्टी देतो असं ऑर्डर करण्यासाठी पण बहुतेक जण कॉल करतात. तर तुमचे खूप बारके खूप पुरे पण मी पटकन टाकून हा घेतले ते बघा. तुमचे खूप खूप आभार. म्हणजे तुमका असं वाटतं की आमच्या परब किचन मध्ये येऊन असा खाऊ वया, त्याच्यासाठी तुम्ही आवर्जून असे फोन करता. पण खरं सांगू, आमचं परब किचन म्हणजे फक्त किचन ज्याच्यामधनं आपण रेसिपी दाखवतो आणि परब किचनचे मसाले विकतो. बाकी असं आपण काही अन्न पदार्थ बनवून असे हॉटेल टाईप देत नाही. पण जर तुमची कृपा असेल तर कधीतरी एक हॉटेल होईल. येवा हा मग. हा, आणि तुमचा असाच तर बोलवा आमका. अक्षय तृतीयेच्या दिवशीच आपण उद्घाटन. हा, कुठून कुठून बघताय ते नाही सांगितलं या वेळेला. खडे खडेसून तुम्ही बघतास हा. ता सुद्धा सांगा. खैना खैना बघतास ता सुद्धा सांगा. आंब्याच्या रसात काय म्हणतात, पल्पला काय म्हणतात मराठीत ता सुद्धा सांगा. आंब्याचो गर. दी हा, हे घ्या. हे घे तू कॅमेरा घे. उलटो झालो. मुक्ताने लिहिलं मुंबई. तुमचं स्वागत हा. आहे आणि धन्यवाद ताई. बरं वाटतं तुम्ही कुठून कुठून बघता. त्या दिवशी मी वाचत होते कमेंट, अमेरिकेतून एक ताई की दादा ऑस्ट्रेलिया बघत होते. मधून पण ऑस्ट्रेलियामधून. हा, म्हणजे त्यांनी एकदम हुरूप टाकलं. येतो हा करायचा की बाबा आम्ही इथपर्यंत पोहोचलो. शाबासकी द्या. आम्ही हा सरोजात देते आणि हा माका पण देते. वर्ल्ड वाईड पोचतो. पण तुम्ही आवर्जून बघता आमचं चॅनल आणि त्यासाठी कमेंट खूप देता. मनापासून धन्यवाद. एखाद दुसरी पुरी फुगली नाही, त्याचं कारण आहे की नाही थोडी नाही आता फुगली. पलटी फुगली, मारल्यावर हा. तरी फुगता. ही बघा, फुगते ना. ही बघा पलटी मारल्यावर सगळे पुरे फुगले. अशी नाही फुगली ना समोरून हा, तरी तरी फुगली बघ. मागून फुगता. ती बघा ती पण तशीच फुगली, अशीच फुगली. आता त्या गरम तेलात ती भाजली जातली. आता बंद केला आपण गॅस. बघा, गॅसची बचत. पटकन. कारण ता तेल सळसळता. तर तुमका वय असेल तर त्यात काय गेल्या वेळेस आम्ही तुमका दाखवलो पापड भाजून घ्यायचे. हम्म. गावी पण आग अशी मागे ओढतात आणि लगेच त्या कढईत काईल मध्ये पापड भाजून घेतात. मस्त आपले पुरे झालेले. आपलं आमरस ते वाट बघता माका कधी पुऱ्याच्या बघा. सांगती. हे बघा, आपले असे टम असे फुगलेले पुऱ्या आणि तेलकट पण कमी आहेत. तुमका नंतर दाखवतोय. हे बघा, तुम्ही कुठून कुठून बघताय, आमच्या रेसिपीज आवडतात त्याच्याबद्दल तुमचे आभार. येवा येवा येवा. आमरस पुरी खाऊ लवकर लवकर येवा. बघा, साखर पूर्ण विरघळलेली हा. काय असे बारीक बारीक दाणे गमत नाहीत. मग सगळ्यात बेस्ट पिठी साखर वापरली तर हा. ती पण वाट बघूची गरज नाही ना. पण अशी मोडली बघा, तुमची हा. पुरे होईपर्यंत ती त्या रसामध्ये मोडली. आता आपले पुरी एकावर एक टाकल्यामुळे काय झाले, बसले चेंबले, तरी पण आज फुगलेले. हे बघा ना. आणि सुगंध येता हो पुऱ्यांचा पण मस्त. एक विकताना वेगळं तो. आता एक इथे हे ठेवा, बाउल. बाउल ठेवता की थांबा, वाढगल ठेवूया. छोटी वाटी घ्या.
हे बाई तो लय मोठा. यो घेऊ. हा बघा, हा चालेल ना. चला येवा. बघा आमरस मध्ये पाणी न काही न घालता तेचोच रस. फक्त आपण थोडीशी साखर घातली आणि वेलची पूड. आता होय तुम्ही दुधात केशर भिजून घाला, ड्रायफ्रूट घाला, पण हे नुसतंच असं खाऊ जी मजा आहे ना पुरी सोबत. आता ही बारकुशी पुरी आणि हो आपलं आमरस. नाही आधी नैवेद्य दाखवूच ना मग ती दाखवू. हे घ्यावा बघा बघू काय जाता. हा गळता काय बघा. आंबरस गळता नाही म्हणजे किती घट्ट होतो बघा पाणी न असंच घालता. असंच होय हो. आता होय छोटीशी वाटी. आपल्या चुलीक आधी म्हटला ना आज पूजा केली तर ती काय एक पुरी. एक किती आहात ना पुरी आहे 2 पुरी आहे. हे घ्या वाटी. हा त्याच्यात देताय. आपली अन्नपूर्णा देवी सुद्धा काय होय शेगडी खुश होईल. पाणी सोड सरोज. असं म्हणतात पहिलं स्वस्तिक काढून घ्यायचं, नाहीतर असं ते राऊंड करून घेतात ना. गोल असं असं चौकोन गोल. चौकोन असा करून घ्यायचा, मग त्याच्यावर हे ठेवायचं. असं मी कुठेतरी बघितलेलं. आणि नंतर चारही बाजूने पाणी सोडायचं. झालं. चुलीचो नैवेद्य झालो यो देवीचो नैवेद्य झालो आणि आमची रेसिपी पण पूर्ण झाली. अशा प्रकारे आपलं आमरस हे बघा टम फुगलेले पुरी आहे आणि आमरस. तर एवढं उरलो पण त्याचा सुगंध आणि पुरीचं पण एक तळलेलं सुगंध मस्त. आमचा परब किचन काय होता परिमळता. आता आपल्या जो एक परब किचन मध्ये जे गाणं आहे तेच बोलूया. ते गेल्या वेळेला आपण मालवणी बोलण्यासाठी घेतलेलं ना. कोणतं गाणं होतं आता माझ्या ना तोंडात आलेलं, परत बोलता बोलता मी विसरून गेली. कोकणची माणसं साधी नाही हेच बोला चला आता. तेच मी पण विसरली ना तोंडात काय होतं. गो सांगू तुका माझ्या मालवणची काता आंब्याचो गोडवो हय माणसात मिळता फणसाचो गोडवो हय काळजात रवता माझो मालवणचो गाव ओ माझो मालवणचो गाव. मस्त वाटला की नाही गाणं ऐकून. डबल टॅप करून नक्की लाईक करा. आपल्या गाण्याला पण आणि आपल्या या रेसिपीला पण आमरस आणि त्यासोबत आपली टम्म अशी फुगलेली पुरी. चला आता आपण तुम्हाला जाता जाता अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या मनापासून सगळ्यांका स्नेहा आणि सरोज कडनं शुभेच्छा. अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. काय खरेदी केला असाल नंतर सेव्ह व्हिडिओ होईल तेव्हा पण सांगा. चला धन्यवाद.